नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 8वी शिष्यवृत्तीसाठी काळ हा घटक आपण अभ्यासणार आहोत. एखाद्या वाक्यातील क्रियापदावरून त्या वाक्यातील क्रियेचा बोध होतो, त्याचप्रमाणे ती क्रिया केव्हा घडली आहे त्याचा बोध होतो. केव्हा घडली म्हणजेच काळ. या काळाचे तीन प्रकार आहेत, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. क्रिया जेव्हा घडत आहे तो वर्तमान काळ, क्रिया घडून गेली आहे म्हणजेच भूतकाळ, आणि क्रिया घडणार आहे म्हणजेच भविष्यकाळ.